ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। शिरोळ पंचायत समिती कार्यालयाच्या नूतन इमारतीला लिफ्ट कधी मिळणार? दगडू माने। शिरोळ पंचायत समितीचे नूतन इमारतीमधील मंजूर लिफ्टचं काम येत्या महिन्याभरात सुरू करण्याबाबत कार्यवाही व्हावी, अन्यथा प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन केलं जाईल, असा इशारा प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दगडू माने यांनी दिला आहे। शिरोळ तालुका पंचायत समितीच्या नूतन कार्यालयातील इमारतीत लिफ्टसाठी जागा सोडण्यात आली आहे। या इमारतीच्या प्रवेशद्वारासमोरच लिफ्टची सुविधा होणार होती, मात्र लिफ्ट टेंडर मंजुरी अभावी काम थांबलं आहे। शिरोळ तालुका पंचायत समितीच्या नूतन इमारतीत सर्व विभागीय कार्यालय सुरू आहेत। लाखो रुपये खर्च करून सुसज्ज इमारत झाली, कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सर्व सुविधा उपलब्ध झाले आहेत, मात्र मंजूर इमारत कामामध्ये लिफ्ट कामाचा समावेश असूनही 4 वर्षापासून या इमारतीत लिफ्ट सुरू झालेली नाही। यापूर्वी पंचायत समिती नूतन कार्यालयाच्या मंजूर लिफ्ट प्रश्नी प्रहार संघटना व प्रहार क्रांती संघटनेच्या वतीने आंदोलन झालं होतं। याबाबत पंचायत समिती प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने दिव्यांग बांधवांमधून संतापाची लाट उसळली आहे। 2 वेळा टेंडर निघालं होतं, मात्र कोणीच टेंडर घेतलेलं नाही। तिसऱ्यांदा पुन्हा लिफ्ट कामासाठी निविदा टेंडर प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती शिरोळ तालुका पंचायत समिती कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे। नमस्कार। प्रहार संघटना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दगडू माने। या शिरोळ तालुका पंचायत समिती जी नूतन इमारत आहे, या इमारतीमध्ये लिफ्ट ही सुविधा नाही आहे आणि त्या इमारतीच्या बांधकामामध्ये लिफ्ट होण्याविषयी तरतूद होती, परंतु लिफ्टच्या संदर्भातलं जे काही टेंडर असेल ते 2 वेळा टेंडरसुद्धा फेल गेलेलं आहे। या ठिकाणी निविदा मंजूर झाली नसल्यामुळं लिफ्टचं काम रखडलं आहे असं प्रशासन पंचायत समितीमधलं प्रशासन सांगतं आहे। त्यामुळे ह्या लिफ्ट नसल्यामुळं या ठिकाणी दिव्यांग जे लोक आहेत, जे अंध आहेत, अपंग आहेत, अशा दिव्यांग घटकांना त्याचबरोबर वयोवृद्ध लोकांना पंचायत समितीच्या कार्यालयात कामानिमित्त येत असताना काही अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना भेटायचं झालं तर अडचण निर्माण होतात, त्यासाठी लिफ्टची गरज आहे। तेव्हा आम्ही एक प्रशासनाला विनंती करतो की काही करा, तुमच्या तांत्रिक अडचणी काही असतील त्या सगळ्या दुरुस्त करून आम्हाला दिव्यांग बांधव आणि वृद्ध बांधवांसाठी तातडीनं लिफ्टची सुविधा झाली पाहिजे। येत्या एक महिना भराच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील, आज कोल्हापूरला मीटिंग आहे या संदर्भात विषय होणार आहे हेही आम्हाला समजलं आहे। एक महिनाभराचा आम्ही अवधी देतोय, नाहीतर कोरोना पार्श्वभूमीच्या संकटावर जे आमचे दिव्यांग बांधव, जे आमचे वृद्ध मंडळी, पक्षकार पंचायत समितीला कामानिमित्त येणारे आता थांबलेत, पण किमान एक महिनाभराच्या या कालावधीत तर पुढच्या टप्प्यात हे काम पूर्ण व्हावं, अन्यथा प्रहार संघटनेच्या वतीनं आम्हाला आंदोलन छेडावं लागेल, हा आम्ही इशारा देत आहोत। महान कार्य न्यूज साठी शिरोळहून संदीप इंगळे।